नमस्कार. आज आपण मार्केटसारखा अगदी घरच्या घरी परफेक्ट चिवडा मसाला तयार करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. या मसाल्यासाठी इथे आपण 2 मोठे चमचे अख्खे धणे घेतले आहेत. याच चमच्याने मी सर्व मसाले मेजरमेंट करणार आहे. 2 मोठे चमचे बडीशेप, 1 मोठा चमचा जिरे. या तिन्ही जिन्नस मंद आचेवर अगदी खरपूसपणे भाजून घ्यावे. अजिबात करपता कामा नये. तीन ते 4 मिनिटे खरपूस भाजल्यानंतर एका ताटात थंड व्हायला काढून घ्यावे. पुन्हा त्याच पॅनमध्ये 1 मोठा चमचा काळे मिरे, 1 मोठा चमचा लवंग आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा टाकून घ्यावे व खरपूस भाजून घ्यावे. खरपूस भाजल्यानंतर त्याच ताटामध्ये हे मसाले काढून घ्या व थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर दालचिनीचे छोटे छोटे तुकडे करून घ्या व मिक्सीच्या जारमध्ये टाकून घ्या. आता हे सर्व मसाले मिक्सरवर छान बारीक दळून घ्या. अशा पद्धतीने छान फाईन पावडर करून घ्या. आता या दळलेल्या पावडरमध्ये 2 मोठे चमचे आमचूर पावडर, 1 मोठा चमचा काळं मीठ, 1 मोठा चमचा साधं मीठ, 3 मोठे चमचे साखर, 1 मोठा चमचा हळद, 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर, अर्धा मोठा चमचा हिंग, अर्धा मोठा चमचा सायट्रिक ॲसिड. आता पुन्हा हे सर्व मसाले मिक्सरवर छान बारीक दळून घ्यायचे. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी काही मिनिटातच परफेक्ट मार्केटसारखा चिवडा मसाला आपला तयार झाला आहे. संपूर्ण गार झाल्यानंतर हा मसाला हवाबंद बरणीमध्ये स्टोर करून ठेवावा व जेव्हा आपल्याला चिवडा बनवू वाटला तेव्हा अगदी सहजपणे हा मसाला वापरावा. आजचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.